स्वर्गीय प्रकाश चंदी सूरज मजी मुथा यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे। आजच्या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणाचे उपस्थित आमचे मार्गदर्शक आदरणीय बोरगावकर सर, रोटरी क्लबचे आदरणीय काळे सर, डॉक्टर पाचेगावकर सर, मुथा भैया, लखीराजी आणि आंबेजोगाईमध्ये खऱ्या अर्थानं बोरगावकर सर म्हणले जे क्रिकेटला चालना देऊन स्वतः त्याच्यामध्ये मेहनत करून खऱ्या अर्थानं क्रिकेट या ठिकाणी जिवंत ठेवण्याचं काम करणारे आमचे मित्र मोहित परमार, चंजी मुत्ता यांच्या स्मरणार्थ जी बॉक्स क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे आणि त्यानिमित्तानं मुलांमध्ये जे एक मोटिवेशन, प्रोत्साहन आणि स्पिरिट ज्याला आपण म्हणू ते या मॅचेसच्या माध्यमातून नक्कीच जागृत होत आहे। तसेच या अकॅडमीचे संचालक मोहित परमार यांनी मागच्या काही वर्षांमध्ये जे आंबेजोगाईमध्ये क्रिकेट बऱ्याच घरोघरी माहिती होऊन दिली आणि लहान लहान मुलं जे क्रिकेट खेळू इच्छित आहेत त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म दिला आहे आणि मला वाटतं त्याचे काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी नॅशनल लेवलला पण खेळलेले आहेत, त्याच्यामुळं आणखीनच त्या अकॅडमीचं नाव आणि आंबेजोगाई शहराचं नावसुद्धा देखील बरंच लांबपर्यंत गेलेलं आहे। मध्ये आमच्या डॉक्टर लोकांचे मॅचेस झाले त्यांनासुद्धा मोहितने खूप चांगलं ट्रेन केलं आहे आणि मी सुद्धा असं म्हणतो की संध्याकाळी मोहितकडं थोडं ट्रेनिंग घेऊन आणखीन चांगल्या पद्धतीने कसं खेळता येईल क्रिकेट ते सुद्धा पाहावं। आंबेजोगाई क्रिकेट अकॅडमीचे आयोजित आता स्पर्धा हे घेत आहेत, हे गेल्या वर्षी देखील झालेले आहेत ना, म्हणजे किती वर्ष दुसरं वर्ष, कारण गेल्या वर्षी आमचा स्वतः पुतण्या युवराज होता, मला माहिती आहे मोहितचं फार त्याच्यात डिव्होशनल वर्क आहे। आंबेजोगाई सारख्या सिटीमध्ये क्रिकेट अकॅडमी सुरू करणं मोठं जोक आहे। आज आता जसं तुम्ही म्हणले देशमुख साहेबाला घेऊन यायचं असं आमचं एक म्हणणं आहे, थोडं काही हातभार लागला आणि इथून जर काही म्हणजे क्रिकेटपटू आहेत चांगले फक्त त्यांना जर प्लॅटफॉर्म व्यवस्थित मिळाला तर नक्की नॅशनल किंवा कुठेतरी रणजीमध्ये जाऊ शकतात, हे आहे आमच्या तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद। अकॅडमीचे सर्वे सर्व आमचे सन्मित्र क्रिकेट कोच मोहितजी परमार, त्यानंतर ज्यांच्या निमित्ताने म्हणजे ही स्पर्धा संपन्न होतीये, आमचे मार्गदर्शक ज्यांनी अगदी पुत्रवत आमच्यावर प्रेम केलं असे स्वर्गीय प्रकाशनजी मुथा यांच्या स्मरणार्थ ज्यांनी ही बॉक्स क्रिकेट लीग आयोजित केलेली आहे, असे आमचे सन्मित्र निलेशजी मुथा आणि त्यांचा पूर्ण परिवार टीम या सर्वांचंच मी सुरुवातीला मनपूर्वक अभिनंदन करतो। आपल्या आंबेजोगाईमध्ये क्रिकेटची मनावी तेवढी अशी परंपरा नव्हती, एक जसं आमच्याकडे हौशी गायक असतात तसे हौशी फक्त क्रिकेटर होते, आता सध्याचे नावही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, म्हणजे की आपले डॉक्टर राजेश हिंगोले क्रिकेट खेळतात, पूर्वी खेळत होते आताही खेळतात, पण जस्ट एक एम म्हणून असं क्रिकेट शिकवणारेही नव्हते आणि शिकणारेही तसे नव्हते, एक फक्त टाइमपास म्हणा किंवा आवड आहे म्हणून फक्त या आंबेजोगाईमध्ये क्रिकेट होतं। पण ज्यावेळेसपासून मोहित परमार या ठिकाणी आलेत आणि ती जोडी दोघही नवरा बायको म्हणजे अगदी झोकून देऊन त्यांनी आंबेजोगाईमध्ये एक नवी पिढी घडवण्याचं हे जे व्रत हाती घेतलंय आणि त्यांच्या पाठीमाग निलेशजी कायमस्वरूपी उभे आहेत अगदी सुरुवातीपासून, कारण हे काही साधा सुद्धा खेळ नाही, एकतर मुळातच क्रिकेट हा इंटरनॅशनल खेळ आहे, आपले गावठी खेळ सहजरित्या आपण करू शकतो ते सगळेच करू शकतो, परंतु क्रिकेट सारख्या खेळाला या ठिकाणी एक वेगळं वैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर त्याला निश्चितच एक आधार हा महत्वाचा असतो आणि आधार निलेशजींच्या रूपाने मुथा परिवाराच्या रूपाने मोहितजींना या ठिकाणी पहिल्यापासून अगदी मिळतोय, कारण या स्पर्धा
खूप आवश्यक आहेत या मुलांमध्ये एक नवीन प्रेरणा जागवण्यासाठी. कुठलीही स्पर्धा अर्थात हार जीत हे तर चलतच असते, परंतु स्पर्धेच्या निमित्तानं आपण झोकून देऊन प्रॅक्टिस करतात मुलं, एक वेगळ्या त्यांचा एक परफॉर्म म्हणा ते सादर हे देण्यासाठी जीवतोड मेहनत करतात. आणि त्यातूनच, कारण हे जरी आपल्याला छोटंसं मैदान वाटत असलं तरी इथूनच असे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खेळाडू घडणार आहेत. मला वाटतं मागच्या 2 वर्षांमध्ये आपल्या बऱ्याच खेळाडूंनी म्हणजे राज्यस्तरावर नावलौकिक मिळवलेला आहे, बऱ्याच खेळाडूंची निवडी झालेली आहे. म्हणजे अंबाजोगाईच्या दृष्टीनं ही खूप मोठी एक अभिनंदनीय बाब आहे. आणि ही जी अकॅडमी आहे, मला असं वाटतंय की ह्याला राजाश्रय मिळायला हवा. या क्रिकेट असोसिएशन आयोजित स्वर्गीय प्रकाश चंदजी मुत्ता यांच्या स्मरणात जो क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे, थोडं वर वर त्याचं एक पाहिलं मी की एवढ्या कमी एजमध्ये ना खूप जास्त डेव्हलपमेंट खूप जबरदस्त झालेली आहे. सर ते क्रेडिट सगळं सरकडे जाते, मोहित सरकडे जाते. मेन कसं आहे की तुमचं जे सध्या एज आहे किंवा तुम्ही इथं जे प्रत्येकाचं एम काय आहे की इथं आलं म्हणजे काय क्रिकेटरच बनायचं म्हणजे तुमचं लाईफमध्ये क्रिकेटरच होणार आहे असं नाही, बरोबर आहे. आता कसं तुम्ही इथं जेव्हा डील करतात सगळेजण एकमेकांसोबत राहतात क्रिकेट खेळतात, त्यांनी काय होतंय की तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतंय. मेन तुम्ही जेव्हा इथं कॉन्सन्ट्रेट करताल ना तुम्हाला अभ्यासामध्ये किंवा बाकी गोष्टीमध्ये पण तुम्हाला आहे ना खूप हेल्प होणार आहे ह्या गोष्टीची. आता जसं तुम्ही एकमेकामध्ये जे डील करतात त्या गोष्टीमुळे तुम्हाला काय होणार झालं, तुम्हाला बिहेवियर मॅनेजमेंट किंवा तुमचं जी एकमेकासोबत संबंध कसे ठेवायचे ह्या गोष्टीची डेव्हलपमेंट 100% होणार. त्यामुळं असं नाही की तुम्ही फक्त क्रिकेटरच बनायचं आहे, तुम्ही एक चांगला माणूस बनण्यासाठी पण अकॅडमीमध्ये जॉईन होणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हां, ऑल द बेस्ट. तिथे आपण सहभाग घेऊन आपले आंबा तुमचे तसेच आंबाजोगाईचे नाव रोशन करावे. तसेच क्रिकेट स्पर्धा हा मी लहान असताना भरपूर प्रमाणात आयोजन करत होतो, तर ह्या क्रिकेटमुळे मला बी आवड आहे.